हाय फ्रेंड्स, मी गौरव विनोद बनसोड. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आपल्याकरता घेऊन आलो आहे माझी स्वलिखित भयकथा त्या रात्री पार्ट 2. चला तर मग आणखी विलंब न करता सुरू करूया त्या रात्री पार्ट 2 ची कहाणी. आज आमचा इथला शेवटचा दिवस होता. आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की 3 दिवस सतत काम करून खूप कंटाळा आलाय, तर थोडी धमाल आणि मस्ती करून इथनं निघायचं. तर ठरवल्याप्रमाणे आम्ही सगळे संध्याकाळी सुमारे 8च्या दरम्यान तयार होऊन गेस्ट हाऊसच्या आवारात भेटलो. आम्ही सगळे खूप खुश होतो, कारण ज्या कामाकरिता इथे आम्ही आलेलो होतो ते काम अगदी सुरळीतपणे पार पडले होते. थोड्या वेळात नागराज आमचा चालक गाडी घेऊन येतो, पण आज आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की आम्ही स्वतः गाडी चालवू आणि त्याकरिता आम्ही आधीच गेस्ट हाऊसच्या मालकाकडून परवानगीसुद्धा घेऊन ठेवलेली होती. धमाल आणि मस्ती करत आम्ही सगळे निघालो, पण या सगळ्यात आम्ही हे विसरलो की ज्या ठिकाणी आम्ही सगळे आलेलो होतो तिथे मुळात सगळ्या सोयी उपलब्ध नव्हत्या. तरीही मी, राधिका, तन्मय, शेखर आणि पंकजनी ठरवलं की आज आपण सगळ्यांनी थोडी घ्यायची. पण अनामिका याकरिता तयार नव्हती. खरं तर तिला मुळात पिणारी लोक फारशी आवडत नव्हती, पण कशीबशी ती मानली आणि वाटेत खूप ठिकाणी फिरल्यानंतर आम्हाला एक छोटंसं वाईनचं दुकान सापडलं आणि आम्ही काही विस्कीच्या बॉटल विकत घेतल्या आणि तिथनं निघालो. रात्रीचे 9:15 वाजून गेलेले होते, पण अद्याप आम्हाला हवं तसं उपहारगृह अजून गवसलेलं नव्हतं. म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की जर पुढे जाऊन आम्हाला एखादी उपहारगृह भेटलं नाही तर एखाद्या छोट्याशा उपहारगृहामधनं काहीतरी घ्यायचं आणि नंतर पुढे जाऊन एखादी निवांत जागा शोधायची. आम्ही सगळे जल्लोष करत जाऊ लागलेलो होतो, पण अनामिका मात्र शांत होऊन खिडकी बाहेर बघत बसली होती. मी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न देखील केला, पण तिने मला काहीच प्रतिसाद दिला नाही. खरं तर आम्ही जेव्हा सगळे गेस्ट हाऊस मध्ये निघालेलो होतो त्या दरम्यान ती खूप खुश होती, पण गेल्या काही तासांपासून ती शांतच बसून होती. सतत 10 किलोमीटर गाडी चालवत आम्ही खूप पुढे निघून आलेलो होतो, पण अजूनही आम्हाला एकही उपहारगृह सापडलेलं नव्हतं. एकही उपहारगृह सापडत नसल्यामुळे सगळे खूप हताश होऊन गेलेले होते, पण अनामिका मात्र अजूनही तितकी शांत होती. चलो तिला या गोष्टीमुळे काहीच फरक पडलेला नव्हता. हे जरा आमच्या सगळ्यांकरिता विचित्रच होतं, पण आम्ही काही तिच्याकडे लक्षच दिलं नाही. शेवटचा प्रयत्न म्हणून आम्ही आणखी पुढे जाण्याचं ठरवलं. सगळ्यांना आता खूप भूक लागलेली होती. रात्रीचे 10:30 वाजत आलेले होते, पण अजूनही आम्ही रस्त्यानेच फिरत बसलेलो होतो. बाहेर खूप काळोख असल्यामुळे काहीच सुचत नव्हतं. आम्ही मुळात इथे एका प्रोजेक्ट करिता आलेलो होतो, म्हणून आम्हाला या परिसराची तितकी जाणीव नव्हती. थोडं विचित्रच होतं की एका उपहारगृहाकरिता आम्ही इतक्या दूर आलेलो होतो, पण अजूनही आम्हाला एकही उपहारगृह दिसलेलं नव्हतं. थोडी भीतीही वाटू लागली होती, कारण आम्ही खूप पुढे निघून आलेलो होतो आणि रात्रसुद्धा होऊ लागलेली होती. नंतर वाटेत जात असताना अनामिका अचानक किंचाळते आणि तन्मय लगेच गाडी थांबवतो. आम्ही सगळे खूप घाबरून जातो आणि अनामिकाकडे बघत, काय झालं अनामिका, असं का ओरडलीस? अनामिका मात्र काहीच बोलत नाही. आम्हाला काहीच कळत नाही की ती का ओरडली असणार ते. मी तिला पाणी देण्याचा प्रयत्न देखील केला, पण ती कुठल्याही गोष्टीला प्रतिसाद देत नव्हती. तिला गाडीतच ठेवून आम्ही सगळे गाडी बाहेर निघतो. बाहेर खूप काळोख होतं, त्यामुळे मला सुद्धा तिथे कसं तरी वाटू लागलेलं होतं. म्हणून मी तन्मय, शेखर आणि पंकजला म्हणते की आपण परत जाऊया का, पण तिघेही परत जायला नकार देतात. पण शेवटी मी त्यांना कसेबसे परत जाण्यास राजी करते. थोड्या वेळाने जेव्हा आम्ही सगळे गाडीत परत बसणारच तितक्यात अचानक कुणास ठाऊक कसं आणि कुठून आमच्या गाडीसमोर एक व्यक्ती येतो आणि खूप जोरात ओरडत आणि हसत
ती परत आली. तुम्हाला ती नाही सोडणार. तुम्ही इथनं परत जाऊ शकणार नाहीत. हा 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 हा, तुम्ही भटकलेले आहात. ती तुम्हाला नाही सोडणार. आणि लगेच ती व्यक्ती तिथनं पडून जाते. हे सगळं ऐकून आम्ही सगळे आश्चर्यचकित झालेले होतो. काहीच कळत नव्हतं की ती कोण व्यक्ती होती आणि आम्हाला ती असं का म्हणून बरे गेली असेल. मला आणि इतरांना आता खूप भीती वाटू लागलेली होती. इकडे ती व्यक्ती असं सगळं बोलून गेली आणि गाडीत अनामिका सुद्धा विचित्र वागू लागलेली होती. काहीच कळत नव्हते की आमच्यासोबत असं हे काय घडत होतं. आम्ही आता खूप जास्त घाबरलेलो होतो आणि भीतीने आम्ही गाडी फिरवली आणि तिथनं परत जायला निघालो. या सगळ्या घटनेत मला हे कळत नव्हतं की तन्मय इतरांपेक्षा जरा जास्तच घाबरलेला दिसत होता. त्याला इतकं घाबरताना मी प्रथमच बघितले. तन्मय खूप घाबरला असल्यामुळे आता पंकज गाडी चालू लागलेला होता. रात्रीचे 11:30 वाजून गेलेले होते. आम्ही मस्ती आणि धमाल करायला निघालेलो होतो. पण जे काही आतापर्यंत आमच्यासोबत घडले होते त्यामुळे आमच्या सगळ्यांचा मूड खूप खराब झालेला होता. सगळे एकदम शांत होऊन बसलेले होते. मनात खूप सारे प्रश्न होते आणि तितकीच भीती सुद्धा होती, कारण अजूनही आम्ही रस्त्यावर भटकत होतो. इकडे मी अनामिकाशी बोलण्याचा वारंवार प्रयत्न करीत होते, पण ती अजूनही काहीच बोलत नव्हती. तिला मी इतकं शांत कधीच बघितलेलं नव्हतं. तिला काय झालं होतं ते काहीच कळत नव्हतं. इकडे पंकज सुद्धा खूप वेळ गाडी चालवून दमल्यासारखा दिसत होता. इतक्या वेळ गाडी चालवून सुद्धा आम्ही अद्याप आमच्या गेस्ट हाऊसच्या जवळपास सुद्धा पोहोचलेलो नव्हतो. ही रात्र आमच्या सगळ्यांकरता अजूनच भीतीदायक होऊ लागलेली होती. पण शेवटी कसे बसे 12:30 वाजता आम्ही गेस्ट हाऊसला येऊन पोहोचलो. काहीच कळत नव्हते की आमच्यासोबत हे काय घडलेले होते. आम्ही इथनं उत्साहात निघालेलो होतो, पण येताना मात्र खूप सारे प्रश्न घेऊन आलेले होतो. आम्ही स्वप्नात देखील विचार केला नव्हता की आमच्यासोबत असंही काही घडू शकेल. त्या व्यक्तीवर विश्वास ठेवावा किंवा नाही असा प्रश्न सगळ्यांच्याच समोर होता. पण स्वतःला कसंबसं सावरून आम्ही आत शिरलो. आम्हा सगळ्यांना तणावात बघून आमच्या चालकांनी काही प्रश्न देखील केले, पण त्याला काहीही न सांगता आम्ही सगळे तिथून निघून आलो. आम्ही खोलीत येऊन 10 मिनिटे झालेली होती, पण अनामिका अजूनही काहीच बोलत नव्हती. आमच्या एकही गोष्टीला ती प्रतिसाद देत नव्हती. मी तिला पुन्हा काही प्रश्न देखील केले. अनामिका, काय झालं ग? काहीतरी बोल ना. तू का इतकी शांत आहेस? कृपया बोल ना. पण ती काहीच बोलत नाही आणि ती अशीच झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला इथनं निघायचे होते, पण अनामिकाची अशी अवस्था बघून काय करायला हवे असं काहीच कळत नव्हतं. असा सगळा विचार करीत कधी मी झोपून गेले ते कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठले आणि बघतो तर काय खोलीत अनामिका नव्हती. मला वाटले की ती तन्मय, शेखर किंवा पंकज सोबत असणार, पण ती त्यांच्यासोबत सुद्धा नव्हती. आम्ही तिला सगळीकडे शोधलं, पण ती काही आम्हाला सापडलीच नाही. या घटनेनंतर आम्ही सगळे अजूनच घाबरून गेलेलो होतो. आज आम्हाला इथनं निघायचं होतं, पण अनामिका गायब होती. तिला आता कुठे शोधायचं काहीच सुचत नव्हते. एकतर काल संध्याकाळपासनं आमच्या बरोबर खूप सगळं विचित्रच घडत आलेलं होतं. आता अनामिका सापडत नसल्यामुळे आम्ही सगळे इथे अडकून पडलेलो होतो. आता सगळ्यांना असं वाटू लागलेलं होतं की काल जे त्या व्यक्तीने आम्हाला म्हटलं होतं ते खरं तर नसेल ना. माझ्या डोळ्यात अश्रू येऊ लागले होते आणि खूप भीती सुद्धा वाटू लागलेली होती. मला रडताना बघून आमचा चालक बाहेर येतो आणि विचारपूस करतो. त्यावर आम्ही त्याला जे झालं ते सगळं सांगून टाकतो. नंतर आम्ही सगळे पोलीस चौकीत जाण्याचं ठरवतो आणि कुलधारा पोलीस चौकीत अनामिका हरवल्याची नोंद करून पोलीस चौकीतनं निघतो. तिथे तक्रार लिहिल्यानंतर आम्ही परत येत असताना वाटेत आम्हाला काल भेटलेली व्यक्ती दिसते आणि तिच्याबरोबर एक मुलगी सुद्धा बसलेली दिसते.
मला ती मुलगी दुरून अनामिकासारखीच दिसत असल्यामुळे मी तिला जोरात हाक देते, अनामिका, अनामिका. पण ती मुलगी किंवा व्यक्ती दोघेही आम्हाला काहीच प्रतिसाद देत नाहीत. नंतर तन्मय गाडी थांबवतो आणि आम्ही गाडीतनं उतरून त्यांच्याकडे धावत जातो. तिथे गेल्यानंतर आमचा विश्वासच बसत नाही की काय ती अनामिकाच होती. अनामिका आणि इथे या व्यक्तीसोबत काहीच कळत नव्हतं. आम्हाला खूप मोठा धक्काच बसला होता. अनामिका, तू इथे काय करतेस? कुठे होतीस तू? किती तुला आम्ही शोधलं, कुठे निघून गेली होती तू? असे सगळे प्रश्न करत आम्ही तिच्यावर ओरडू लागलो. पण अनामिका आमच्याशी अजूनही काहीच बोलत नव्हती. काहीच कळत नव्हतं तिला काय झालेले होते आणि ती या व्यक्तीकडे का आली होती हे सुद्धा आमच्या समजण्यापलीकडेच होते. खरं तर आम्ही जेव्हा इथे आलेलो होतो त्यावेळी अनामिका फक्त त्या व्यक्तीकडे टक लावून पाहत बसलेली होती आणि ती व्यक्ती सुद्धा. हे काय कोडं होतं ते काहीच कळत नव्हतं. नंतर आम्ही अनामिकाला गाडीत बसवलं आणि तिला गेस्ट हाऊसला घेऊन आलो. अनामिका ठीक नव्हती म्हणून आमच्या चालकाने लगेच जाऊन डॉक्टरांना आणलं आणि जेव्हा डॉक्टरांनी तिला तपासून बाहेर आले त्यानंतर जे काही त्यांनी आम्हा सगळ्यांना सांगितलं त्यावर आमचा विश्वासच बसला नाही. ते म्हणाले की अनामिका तर व्यवस्थित आहे, मला तर ती काहीच वेगळी भासली नाही, तिला फक्त आरामाची गरज आहे, असे सगळे सांगून डॉक्टर तिथून निघून जातात. हे सगळं ऐकल्यावर आम्ही सगळे अजूनच चकित झालो होतो. आम्ही अनामिकाकडे गेलो आणि बघतो तर काय ती निवांत झोपलेली होती. एकीकडे आम्हाला तिची काळजी वाटत होती पण तेवढा संतापही आलेला होता कारण आम्हाला काहीच कळत नव्हतं की नेमकं काय प्रॉब्लेम झालेला आहे ते. इकडे तन्मय आणि शेखर वारंवार इथनं निघण्याचा हट्ट करू लागलेली होती. पण मी सगळ्यांना सांगितलं की जेव्हापर्यंत आपल्याला या सगळ्यांचं गुपित काय आहे ते कळणार नाही तेव्हापर्यंत आपण इथनं जायचं नाही. जरीही डॉक्टर म्हणून गेलेले होते की अनामिका ठीक आहे पण मला आतून ती काही ठीक दिसत नव्हती. नक्कीच यामागे काहीतरी वेगळं रहस्य होतं पण ते काय असेल हे कुणालाच ठाऊक नव्हतं. काय झालं होतं नेमकं अनामिका सोबत? अनामिका अशी का करत होती? असे सगळे प्रश्न आम्हाला सोडवायचे होते. ज्या दिवसापासून आम्ही कुलधारा गावात आलेलो होतो तेव्हापासून आम्हाला कोणताही त्रास झाला नव्हता. पण कालपासून जे आमच्या सोबत घडलेलं होतं ते जरा विचित्रच होतं. काल आम्ही प्रथमच मस्ती आणि धमाल करण्याकरता निघालेलो होतो पण इथे आमचीच फजिती झालेली दिसत होती. तरीही आम्ही ठरवलं की थोडा वेळ देऊ आणि पुढे बघू काय होतं ते, कारण मला इथनं या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळाल्याशिवाय जाणं योग्य वाटत नव्हतं. 1 ते 2 दिवस निघून गेल्यानंतर एका रात्री आम्ही सगळे झोपलेले असताना सोडा मला, कृपया मला सोडा असं म्हणून अनामिका किंचाळत उठली आणि वारंवार ओरडत म्हणू लागली, मी तुमच्या पाया पडते, कृपया मला सोडा, मला जाऊ द्या. आणि परत जोरात किंचाळत, बाबा बाबा मला वाचवा, बाबा बाबा मला वाचवा. असं सगळं ऐकून मी दचकून उठते आणि बघते तर अनामिका झोपेत बडबड करत होती. तिला असं बघून मला अजूनच खूप भीती वाटलेली होती. पण तरीही मी अनामिकाच्या डोक्यावर हात फिरवत, काय होतंय अनामिका तुला, तू अशी का करतेस, आम्हाला तुझी खूप काळजी वाटू लागलेली आहे. अनामिका काहीच बोलत नाही. तिला तसेच सोडून मी झोपण्याचा प्रयत्न देखील करते पण अचानक बाहेरून आवाज येतो, ती परत आली, ती परत आली, तुम्हाला ती नाही सोडणार, तुम्ही इथनं परत जाऊ शकणार नाही. हा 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 हा, तुम्ही भटकलेले आहात, ती तुम्हाला नाही सोडणार. हे तर तेच वाक्य होते जे त्या व्यक्तीने आम्हाला म्हटलेले होते. मी जेव्हा बाहेर येते तेव्हा तिथे मला कुणीही दिसत नाही. असं वाटतं की मला कदाचित जास्त विचारांमुळे भास वगैरे झालं असावं. म्हणून मी परत खाली येते आणि बघते तर काय, अनामिका तिथे नव्हती. मी सगळी खोली तपासून बघते
पण ती काही मला दिसतच नाही. म्हणून मी लगेच या तिघांकडे निघून येते. पण ज्यावेळी मी त्याच्याकडे येते तेव्हा मला कळते की तन्मय सुद्धा खोलीत नव्हता आणि आम्हाला परत बाहेरून आवाज येतो. आम्ही खूप घाबरतो. काहीच कळत नव्हतं की हा आवाज कुठून येतोय. अनामिका गायब होती आणि तन्मय सुद्धा दिसत नव्हता आणि हा आवाज सुद्धा कुठून येतोय काहीच कळत नव्हतं. आमचे बोलणे ऐकून नागराज तिथे येतो. त्याला आम्ही सांगतो की तन्मय आणि अनामिका दिसत नाही. तेव्हा अचानक आम्हाला परत बाहेरून आवाज येतो. तुला नाही सोडणार आणि त्यांनाही नाही सोडणार. तुम्हाला कोणीही वाचवू शकणार नाही. यावेळी आवाज गेस्ट हाऊसच्या मागच्या दिशेने येत असल्यासारखे वाटले. म्हणून आम्ही सगळ्यांनी तिकडे धाव घेतली. तिथे पोहोचल्यावर आम्ही जे बघितले ते पाहून आमच्या पायाखालची जमीनच सरकलेली होती. अनामिका जमिनीवर बेशुद्ध पडलेली होती आणि कुणीतरी तन्मयला चाकूने ठार मारले होते. हे बघून आमची पंढरीच घाबरलेली होती. कुणी मारले होते तन्मयला आणि अनामिका इथे काय करत होती असे सगळे प्रश्न परत सुरू झालेले होते. पण लगेच थोड्या वेळात परत आम्हाला आवाज येतो. नाही सोडणार मी कुणालाच. तुमचा वरचा अधिकारी तर गेला. आता तुमच्या सगळ्यांची पाळी आहे. तुम्हाला कोणीही वाचवू शकणार नाही. कुठून येत होता हा आवाज? आम्हाला तिथे कोणी दिसत नव्हतं. आम्ही इकडे तिकडे बघितले पण कोणीच दिसले नाही. हे बघून आम्ही सगळे अजूनच घाबरून जातो आणि तिथनं पडून जाण्याचा प्रयत्न करणारच की समोर आम्हाला जे दिसतं ते पाहून आमची अजूनच थरारून जाते. आमच्या समोर एक अदृश्य मुलगी होती. ती भयानक चेहरा असलेली आमच्या समोर प्रकट होती. तिला बघून आमची दात खिळीत बसलेली होती. आम्ही तिथनं कसे बसे पडत सुटतो पण ती परत आमच्या समोर येते. कुठे पडताय? आज तुम्ही माझ्या तावडीतून नाही सुटू शकत. काहीच कळत नव्हतं किती कोण होते आणि आमच्या मागे का लागलेली होती. मला खूप जास्त रडायला येत होतं आणि खूप जास्त भीती सुद्धा वाटू लागलेली होती. तन्मयला तिने आधीच ठार मारून टाकलेलं होतं. कसे बसे आम्ही गेस्ट हाऊसच्या गेट पर्यंत येऊन पोहोचतो. पण शेखर गेट उघडणारच तेव्हा शेखरचा हात कुणीतरी पकडत मी जोरात किंचाळत, कोण आहेस तू? आम्ही तुझं काय बिघडवलंय? समोर ये. मी तिची विनवणी करत परत अदृश्य मुलीचा आवाज येतो. काय बिघडवलंय? विचार या नराधमांना. त्यावर मी शेखर आणि पंकजकडे बघत, काय आहे हे शेखर आणि पंकज? शेखर आणि पंकज आधीच इतके घाबरलेले असतात की त्यांना काहीच सुचत नाही. ते तिथून पळण्याचा प्रयत्न करतात पण ती अदृश्य मुलगी त्यांना उचलून फेकून लावते. नाही सोडणार मी तुम्हाला. मी परत ओरडते, कोण आहेस तू? समोर ये आणि सांग तरी आम्ही काय केलंय ते. आम्ही जर तुझे गुन्हेगार असू तर कृपया आम्हाला आमची चूक तरी सांग. परत आवाज येतो आणि ती भयानक दिसणारी मुलगी समोर येते. काय शेखर आणि पंकज, तुम्ही स्वतः सांगाल की मी तुमचे पाप सांगू? शेखर आणि पंकज एकमेकांकडे बघत आणि काहीतरी आठवत, काय दाखिडीत बसली की काय तुमची? मला ओळखलेलं दिसत नाही आहे वाटतं.
शेखर आणि पंकज एकमेकांकडे बघत कोण तू? मी कोण? त्या दोघांना परत ती इजा करत. इतक्या लवकर या अंजलीला तुम्ही कसे विसरलात नराधमांनो? कोण? अंजली? असं कसं होऊ शकतं? तू परत कशी येऊ शकते? हे सगळं ऐकून मला खूप आश्चर्यच होतं की या तिघांचं अंजली सोबत काय नातं होतं. काय तुम्ही लोक या मुलीला ओळखता? काय आहे हे पंकज? लवकर सांगा. मी ओढून त्या दोघांना म्हणते, काय केला तुम्ही तिघांनी हिच्या सोबत? पटकन सांगा. दोघेही अंजलीच्या पायावर पडतात आणि तिची माफी मागत सांगतात की पंकज रडक्या आवाजात सांगत, काही वर्षापूर्वी आम्ही एका कामानिमित्त जैसलमेरला गेलेलो होतो. तिथे एकदा काम करत असताना तन्मयला एक दिवस अंजली दिसते आणि तो लगेच हिच्या प्रेमात पडतो. त्याला कसंही करून अंजलीला आपलंसं करायची इच्छा असते, म्हणून तो आधी आपल्या गोड गोड बोलण्याने अंजलीच्या बाबांना आपल्या ताब्यात घेतो आणि एक दिवस अंजलीकडे जाऊन तिच्या बाबांना तिचा हात मागतो. अंजलीलाही तन्मय आवडू लागलेला असल्यामुळे तिचे बाबा लवकरच त्यांचे लग्न लावून देणार होते. पण एक दिवस आम्ही दोघेही तन्मयला म्हणतो की आपण चौघेही कुठेतरी फिरायला जाऊया. त्यावर तन्मय आणि अंजली दोघेही तयार होतात. खरं तर मला आणि पंकजला सुद्धा अंजली खूप आवडलेली असते, पण जेव्हा आम्ही ऐकतो की तन्मय आणि अंजली लग्न करणार आहेत तेव्हा आम्ही योजना बनवतो की काहीही झाले तरी तन्मय आणि अंजलीला एकत्र येऊ द्यायचे नाही आणि म्हणून या दोघांनाही फिरायच्या बहाण्याने बाहेर घेऊन जातो. आम्हाला माहिती होते की तन्मय जर दारू प्यायला की नंतर दुसऱ्या दिवशी त्याला काहीही लक्षात राहत नाही, म्हणून आम्ही त्या गोष्टीचा गैरफायदा घेऊन कसेबसे दोघांनाही दारू पिण्यास प्रवृत्त केले आणि नंतर ज्यावेळी तन्मय त्याच्या भ्रमात नव्हता त्यावेळी आम्ही अंजलीला इजा करून दरीत ढकलून देतो आणि नंतर ज्यावेळी तन्मय शुद्धीवर आला त्यावेळी आम्ही ही घटना अशा रूपात सादर केली की त्याच्यामुळे अंजली दरीत घसरून पडली आणि नंतर तन्मयनी अंजलीच्या बाबांना काहीच न सांगता आम्ही सगळे तिथून निघून जातो. ज्या वेळेपर्यंत आम्ही परत येतो त्यावेळेपर्यंत तिच्या बाबांना हे सगळं गुपित माहिती झालेलं होतं, पण एकुलती एक मुलगी अशी अचानक मरून गेल्यामुळे आम्ही असं ऐकलं की ते वेडे झालेले होते. त्यामुळे आम्ही हे जे कृत्य केले होते ते कुणालाच कळलेले नव्हते. काय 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 सांगताय तुम्ही? मला लाज वाटत आहे की मी तुम्हाला माझे मित्र बनवले. हे सगळं ऐकून मला खूप मोठा धक्काच बसलेला होता आणि रागही आलेला होता की मी अशा लोकांशी मैत्री केली. अंजली बोलते, तुमच्यामुळे माझं सगळं आयुष्य मी गमावलं. माझी आणि माझ्या बाबांची काही चुकी नसताना आम्ही हे सगळं भोगलो. तुम्हाला शिक्षा तर कधी ना कधी भेटणारच होती. देवाचीच कृपा होती की त्यांनी या नराधमांना माझ्यापर्यंत आणले आणि त्या दिवशी अनामिका मला भेटली. आज जर मी परत आले नसते तर राधिका तुझे सुद्धा या नराधमांनी तसेच हाल केले असते. अशा लोकांचा कधीच विश्वास करायचा नाही. खरा तर मी अनामिकाला खूप त्रास दिला. माझ्यामुळेच बिचारी तिथे बेशुद्ध पडलेली आहे, पण आज तिच्यामुळेच मला इथे येता आलं आणि आज तुम्हाला मी शिक्षा देऊ शकत आहे. शेखर आणि पंकज अनामिकाच्या पायावर पडून, अंजली आम्हाला माफ कर, आम्हाला नको मारू, आम्हाला आमची चूक कळलेली नाही, कृपया आम्हाला माफ कर. माफी तुमच्या सारख्या नराधमांना मुळीच नाही.
आणि अंजली या दोघांनाही तन्मयसारखं मारून टाकते आणि लगेच अनामिका शुद्धीवर येते. अंजली अनामिकाची माफी मागून निघून जाते. आज कळलं की या दुनियेत कधी कधी जेव्हा पृथ्वीवर एखाद्या व्यक्तीला न्याय जरी मिळाला नसेल तरी देव कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन तन्मय, शेखर आणि पंकज सारख्या नराधमांना बरोबर तशी शिक्षा देतोच. आज अंजलीने अनामिकाच्या देहात येऊन सिद्ध केलं की भगवान के घर देर है अंधेर नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी अनामिका अंजलीच्या बाबांना भेटून येते आणि त्यांना दिलासा सुद्धा देऊन येते. त्यामुळे अंजलीला आता या जगातून जाण्यास मोकळीक होती. अशी ही अंजलीची कहाणी जी आपल्यासारख्या लाखो घरांमध्ये सुद्धा होऊ शकते. म्हणून सगळ्यांनी नेहमी सावध राहा आणि कुणावरही पटकन विश्वास करू नका. कारण कधी कधी पटकन केलेला विश्वास कधी अविश्वासात बदलून जाईल हे सांगता येणार नाही. धन्यवाद. तर मित्रांनो, कशी वाटली मी सांगितलेली ही कथा? चांगली वाटली ना? तर कुठे जाताय? सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, इतरांसोबतही शेअर करा. तर आपण लवकरच भेटू एका नवीन कथेसोबत. तेव्हापर्यंत बाय बाय. धन्यवाद.